friends. Hi. Warm evening. Yes. Within half an hour, we'll be reached in Frankfurt. You're singing a song. Yeah, the guy लावतो पण. हॅलो, आता तुमच्यासाठी एक सुंदर असे गाणे आपण आता लावतोय. तर थोडा आनंद घ्या अर्धा तासाचा. त्याच्यानंतर मग आपल्याला एक वेगवेगळ्या पॉईंटला जायचं आहे. आता ते पॉईंट कुठले हे मला मात्र सांगता येणार नाही, पण आपल्याला जायचं आहे नक्कीच. मी म्हटलं हाय फ्रेंड, मी म्हटलं गाडी घेऊन बसला काय Yes. Frankfurt is a commercial center of European countries. Do you know about it? Yes. Tell us. Yes. In Frankfurt, a great writer, Mr. Malik will be tell you, Goethe, John Goethe was born. And by his name, a Goethe University is in Frankfurt. 1923. You will see it. मला त्यांना भेट करायची, भेट घ्यायची. Okay. Mr. Pawar will really, within half an hour we'll be reach in Frankfurt and visit more sightseeing. Mr. Ani, our coach, will tell you about it. Which sightseeing will be seen in Frankfurt. In Goethe University, 1923, there was a Frankfurt school. History professor Mr. Satish Wagh will be tell you about Frankfurt school. Yes. Also, a well-known intellectual सुंदर है। सजन रे झूठ मत बोल। नाही नाही, हेही सुंदर खरंच आहे, याहून सुंदरच आहे. म्हणून नका नाही तर मार खायचं ना पण.
What is that tower? That tower. अपना वो है ना वर्ली में, वर्ली टावर। ट्रेड सेंटर Which tower? हाँ वर्ली टावर। बॉम्बे स्टॉक एक्सचेंज पण असं नहीं नहीं वर्ली है, वर्ली में वर्ली में है ना अपना म्यूजियम, म्यूजियम। नेहरू सायन्स सेंटर बस बस Yes, टॉवर जातो नीचे ते वेगळे आपलं हॉटेलच फ्रँकफurt असं खाली White tower. Wine. वाइन टावर। We get wine over there? No, no. No. Let's go. ये हमारे सामने जो टावर देख रहे हो ये हमारे इंडिया का कॉपी है। वर्ली में जो टावर है अगर आपने देखा रहेगा, ये टावर का नाम है वाइन टावर। वाइन WINE वाइन। मगर वाइन नहीं मिलता वाइन नहीं मिलता है, अंदर ऑफिस है। मुंबई का कॉपी किया है जर्मनी ने। चर्चे का गए मगर चर्चे ही लापता वैसे डॉन का गाना वाइन काहीतरी फुल फॉर्म असेल तो वाईन शिक्षण जगच्या नावाने किंवा त्यांच्यासाठी मुंबई के जैसा क्राउडेड एंड बिजनेस बड़ी बड़ी कहाँ पे? यहाँ ना नाही पण त्याला लहानपणी जर्मनी बहुत आगे था हमसे। करावा लागला म्हणून तो तसा झाला त्याला लहानपणी त्याचं फार जवळ बसली होती म्हणून तो तसा वाईट किसका है? Who's what? Yours? ये नहीं निशा का हे है। माझा आहे माझा दे दो ये नहीं आपका नहीं है। नहीं मेरा नहीं है ये नहीं मेरा अरे मेरा वाइट वाला है ले लो मैम। ओके वजन काढून ठेवलं बाजूला दुसरं लावलं आहे तेवढंच आहे ते किसका आवाज होता ये कौन है भाई? रिकॉर्डिंग झालं ना आता करायला का ते काय इकडे बघायचे खाली डावीकडे हे बघा दगडाचे मोठे हे बघ कसं आहेत ना आपल्यासाठी याला आपलं कॉमन वाटते खाली आपल्या दुकानं बिल्डिंग काम चालतो सिस्टमॅटिक असतं कुठल्या त्रास नाही. लायब्ररीयन्स सोबत काढायला फोटो दे बरं. ये राइट हैंड साइड में होटल इंटरकॉन्टिनेंटल 5 स्टार होटल। आपल्याला इथं थांबायचंय का? नाही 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 थांबायचं आहे इकडे। बघायचं पण नाही आपला 3 स्टार आहे. नाही इथं घेतलं झोपू देणार नाही नको इथं. कोल्हेला तर शांबट या वातावरणात ते जगू शकत सगळ्याच मासे नाही ते जगू शकत नसतील असल्या स्वच्छता आहे मॅडम. स्वच्छता आहे पण थंड वातावरणामुळे पण त्या जीवांची निर्मिती सुरू असते. तुम्ही सगळ्यावर का चर्चा करता ढेकणं राहू शकतात की नाही याच्यावर चर्चा
खाली गेलं बरं. ये हम जा रहे हैं जर्मनी के टनल में. बापरे, तरी हटतो. Thai and China restaurants. Wow. That- Right hand side China restaurant. No, left hand side. Left hand side. Alexander. इकडे हे सगळे लाल बस. काय लाल लाल काहीतरी बघायचं. What's here? ते लाल बावटा जिंदाबाद. शॉपिंग. alles. थोडी लोक